नमस्कार मित्रांनो, मी फिरदोस शेख डिजिटल बनो यूट्यूब चॅनल मध्ये आपले स्वागत आहे। मित्रांनो, आपल्या दर्शकांचे काही अडचणी आहेत, कमेंट्स आहेत, ते आपण पाहूया। चंद्रशेखर कमेंट्स करतात, माझं सर्व झालं आहे पण मला ईमेल आयडी बनवायचा आहे। हे बघा चंद्रशेखर, ठीक आहे, तुमचं जर सगळं म्हणजे कास्ट व्हॅलिडिटी रिलेटेड सगळी तयारी डॉक्युमेंटेशन वगैरे झालं असेल तर ईमेल आयडीला हलगर्जीपणा करू नका। तुम्ही असा ईमेल क्रिएट करा, अनेक लोकांनी असे ईमेल क्रिएट केलेले असतात, त्यांचा जो मोबाईल नंबर असतो तो बंद झालेला असतो आणि पुन्हा तो रिकवर पासवर्ड वगैरे करताना मग त्रास होतो। एखादा समजा तुमच्या मोबाईलमध्ये समजा तो ईमेल वर्किंग आहे, नंतर तो मग समजा त्याचा मोबाईल हरवला असेल किंवा तो बंद झाला असेल तर मग अशा वेळेस रिकवरीला प्रॉब्लेम येतो। तर ईमेल आयडी तुमचा असा बनवा का जो तुमचा परमानंट मोबाईल नंबर असणार आहे त्याच्याशी तो लिंक असेल, तर अशा तऱ्हेचा ईमेल आयडी बनवा। सावंत कॉमेंट्स करतायत, सर मला सेंट्रल कास्ट सर्टिफिकेट लागत आहे पण व्हॅलिड किती दिवस राहते? हे बघा पवन, जनरली एससी आणि एसटीचा जो कास्ट सेंट्रल कास्ट सर्टिफिकेट आहे त्याच्यावरती इन्कमचा क्रायटेरिया नसतो किंवा त्याच्यावरती व्हॅलिडिटी डेट लिहिलेली नसते, म्हणजे तो तुमचा कायमस्वरूपी असतो। परंतु ओबीसीचा जो असतो सेंट्रल ओबीसीचा कास्ट सर्टिफिकेट त्याच्यावरती इन्कम मेन्शन असते आणि इन्कम जी आहे ती दरवर्षी म्हणजे चेंज होत असते, म्हणून त्यांना ओबीसी सेंट्रलला दरवर्षी कास्ट सर्टिफिकेट काढावा लागतो। परंतु एससी एसटी असेल तर त्याला गरज नाही, कारण एससी एसटी जे ते नॉन क्रिमिलेअर किंवा म्हणजे प्रगत गटात असले अप्रगत गटात असले तरी त्यांना म्हणजे त्याच्यामध्ये जे आहे ते सवलती मिळत असतात। आता यात इथं बघा, आपण जर समजा हा सेंट्रल एससी एसटीचा जो फॉर्मॅट आहे या प्रकारचा असतो, याच्यामध्ये कुठेही इन्कमच्या रिलेटेड उल्लेख नसतो, म्हणजे हा जो सर्टिफिकेट एकदा काढला तर त्याला रिन्यू करायची गरज नाही। परंतु ओबीसी असेल तर मग त्याला इथं खाली जे आहे तुमचा म्हणजे तुम्ही तुमचा जो नॉन क्रिमिलेअर मध्ये मोडता कसं त्याच्या म्हणजे अनुरूप इथं माहिती असते आणि त्यामुळं मग तुम्हाला दरवर्षी ते बघा कोणत्याही याला दरवर्षी इन्कम एक तर कमी होते किंवा जास्त होते, तर त्याच्यामुळे इन्कम तो म्हणजे कमी जास्त होतो म्हणून तो दरवर्षी तुम्हाला ते काढावा लागते। रोहित कॉमेंट्स करताय, सर मी कॉलेज चेंज केला आहे, माझ्याकडे शिफारस आणि बोनाफाईट त्या कॉलेजचा आहे, आता इयर चेंज झाला आहे आता तर चालेल का? रोहित, हे बघा तुमचा करंट अकॅडमिक इयरचा जो आहे तो डॉक्युमेंट्स म्हणजे फॉर्म 15A वगैरे शिफारस पत्र ते लागणार आहे, जुना तिथं चालत नाही। तेजस कॉमेंट्स करताय, सर सेन्सस रजिस्टर्ड हेड ऑफ द फॅमिली इसवीसन 1932 मध्ये जातीची नोंद आढळते का? हे बघा तेजस, सध्या हा जो सेन्ससचा डिपार्टमेंटचा हा डॉक्युमेंट आहे तो गोपनीय, त्याच्यामुळे त्यांनी आरटीआयच्या त्याला बाहेर ठेवलंय, त्याच्यामुळे हे जे डॉक्युमेंट आहे सेन्ससचा तो आपल्याला तिथे देत नाही, फक्त आपल्याला त्याच्यामध्ये एक्स्ट्रॅक्ट म्हणजे त्या जाती संबंधित एक्स्ट्रॅक्ट तेवढा म्हणजे माहिती आपल्याला मिळते, बाकीचं ते डिटेल तिथं आता माहिती देत नाही। नमित धनगर कॉमेंट्स करताय, सर अफिडेविट्स फॉर्म अपलोड नाही केलं तर चालतंय का? हे बघा नमित, तुम्हाला हे जे मॅन्डेटरी डॉक्युमेंट आहे त्याच्यामध्ये तुम्हाला हे जे फॉर्म, आता जसं ओरिजिनल अफिडेविट इन स्पेसिमेन फॉर्म 17, त्याच्यानंतर ओरिजिनल अफिडेविट इन स्पेसिमेन फॉर्म 3, तर हे जे डॉक्युमेंट्स आहेत म्हणजे प्रायमरी डॉक्युमेंट्स ऑल आर मॅन्डेटरी, हे जे ए सेक्शन मध्ये एवढे डॉक्युमेंट्स आहेत ते म्हणजे मॅन्डेटरी आहेत आणि त्याच्यानंतर मग तुमचे दुसरे जर इतर मानक दिनांकाचे जे पुरावे असतील शैक्षणिक किंवा महसुली ते नंतर असतो, परंतु हे जे ए मध्ये जे डॉक्युमेंट दिले ते सगळे मॅन्डेटरी आहेत, त्याच्यामध्ये अफिडेविट मॅन्डेटरी दाखवले। अमोरिया टेक कॉमेंट्स करताय, सर माझी कास्ट व्हॅलिडिटी साईट बंद होण्याचे 3 दिवस अगोदर ऑनलाईन करून सबमिट केली होती, अजून पेंडिंग दाखवतोय। हे बघा मोर्यात, समजा ते जर पेंडिंग दाखवत असेल तर तुम्हाला थोडासा प्रतीक्षा करा, जर 2 महिने उलटले असतील तर एकदा समितीमध्ये नक्की जाऊन तुमचा जो स्टेटस आहे माहिती पडेल, कारण सध्या तरी म्हणजे जे वेबसाईट आहे ती प्रॉपर वर्क करते किंवा नाही त्यात सध्या कळत नाहीये,
तर एकदा चेक करा, तुमचा ईमेल चेक करा आणि बार्टीच्या साईटवरती त्याचा स्टेटस चेक करा. जर पेंडिंगच दाखवत असेल ईमेल, ईमेलवरती काही म्हणजे मेल आला नसेल, तर मग तुम्ही एकदा समितीमध्ये नक्की जाऊन या. कुलदीप कॉमेंट्स करतात, सर माझ्या कास्ट सर्टिफिकेटवर स्पेलिंग डिफरंट कुलदीप आहे, ऑल डॉक्युमेंट्सवरती कुलदीप असे आहे. हे बघा कुलदीप, जे काय आपण म्हणजे आपलं नाव आहे ते जनरली आपल्या ज्या एज्युकेशन मध्ये जेवढ जे काय आपलं नाव आहे स्पेलिंग आहे जनरली तीच ठेवा, कारण एज्युकेशन डॉक्युमेंट हे म्हणजे चेंज होत नाही आणि तुमच्या एज्युकेशन डॉक्युमेंट्स मध्ये जी काय स्पेलिंग आहे त्याला स्टिकअप राहण्याचा प्रयत्न करा, म्हणजे पुढे अडचण येणार नाही. अनिकेत गायकवाड कॉमेंट्स करतात, सर एससी एसटी कास्ट सर्टिफिकेट रिन्यू कसे करायचे? अनिकेत गायकवाड, एससी आणि एसटी जे सर्टिफिकेट आहे त्याला रिन्यूची गरज नसते. एकदा तुम्ही कास्ट सर्टिफिकेट काढला असेल तर त्याला पुन्हा रिन्यू करायची गरज नसते. क्रिएटिव्ह टेक्नो कॉमेंट्स करताय, सर मला कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट बनवायचे आहे, काय सर मी मोबाईल क्रोम ब्राउझर वरून काढू शकतो का? हे बघा तसा करू शकता तुम्ही, मोबाईलच्या डेस्कटॉप मोडवर जाऊन तुम्ही करू शकता, परंतु मी तुम्हाला सजेस्ट करेल, कारण याच्यामध्ये फार म्हणजे तुम्हाला प्रिसिशियस फॉर्म भरायचा असतो, चूक झाली का मग त्याच्यामध्ये त्रुटी निघते आणि एकदा त्रुटी निघाली का मग ती लांबत जाते, तर त्यामुळे डेस्कटॉपवर किंवा लॅपटॉपवर केलेला उत्तम राहील. त्याच्यामुळे तुमचे जे त्रुटी वगैरे डॉक्युमेंट्समध्ये स्पेलिंगमध्ये काय होतो, मोबाईलचा जो स्क्रीन लहान असतो त्याच्यामध्ये कधी कधी न कळत काही चुका म्हणजे घडतात. तर मी तर म्हणजे कधी ते मोबाईल वापरलेलं नाहीये आणि ते म्हणजे फार म्हणजे वेळ खाणारा पण जर केलं पण तर वेळ जास्त जाईल, तर माझं सजेशन असेल डेस्कटॉप किंवा लॅपटॉपवर करणं उत्तम आहे. गौरव कॉमेंट्स करते, सर कोतवाल बुक नक्कल मध्ये आजोबांचं नाव ओंकार भगवानजी च्या जागी नाना भगवानजी आहे, तर ओंकार आणि त्यांना लीला नावाची पोरगी आहे असं कोतवाल बुक मध्ये आहे, तर वंशावळ मध्ये लीला नाव लिहावं लागेल का? माझ्या जवळ लीलाचे डॉक्युमेंट नाही आणि लीला नावाची कोणतीही फॅमिली मध्ये कोतवाल बुक मध्ये लीलाची डीओबी आहे, लीलाचे डॉक्युमेंट्स नसेल तर कास्ट व्हॅलिडिटी निघेल का? सुतार कास्टची. हे बघा गौरव, तुम्ही ऍक्च्युली जे तुम्ही सांगताय का तुमचे जे आजोबा आहेत त्यांचं नाव ओंकार भगवानजी आहे आणि त्या त्यांच्यामध्ये चुकीने नाव नाना भगवानजी जे काय म्हणजे झालं असेल, आता इथं तुम्हाला समितीमध्ये काय म्हणजे त्यांचा संशय, जर एकच हा डॉक्युमेंट तुम्ही अपलोड केला तर त्याच्या संबंधित तुम्हाला पहिली गोष्ट जर तसा असेल तर मग तुम्हाला अफिडेविट मध्ये मेन्शन करावं लागेल का त्यांचं नाव असं असं म्हणजे हे चुकलेलं आहे, आणि त्याच्यासाठी तुम्हाला जे आहे त्याचा काही डॉक्युमेंट्स असेल जसं गजेट वगैरे असेल तर ते तुम्हाला तिथं अपलोड करायचे, आणि म्हणजे तुम्हाला तिथं समितीचं समाधान होईल या जोगे म्हणजे कारण द्यायचंय कशामुळं हे झालेलं आहे किंवा कुणाच्या चुकीमुळे झालंय आणि त्याच्या रिलेटेड तुम्हाला ते डॉक्युमेंट द्यायचे. त्याच्यानंतर त्यांची जी मुलगी आहे तुम्ही सांगतात लीला, आता लीला समजा ते तुमच्या ह्याच्यात नसेल तर मग तुम्हाला ऍक्च्युली मग त्याच्यामध्ये जर त्यांनी समितीने जर विचारलं तर मग त्यावेळेस तुम्हाला उत्तर द्यावं लागेल. अनेक लोक काय करतात, एखादा जो डॉक्युमेंट आहे त्याच्यामध्ये सांगतात ते लहानपणी थंडी तापाने वागे, हे तुम्ही सांगू शकता, परंतु मग त्याचं डेथ सर्टिफिकेट वगैरे या गोष्टी म्हणजे तिथं येतात. तर ज्या काय तुम्ही म्हणजे करणार आहे तर ते समितीचं समाधान व्हायला पाहिजे. इथं समिती तुमच्या बाबतीमध्ये काय म्हणजे संशय घेईल का तुम्ही दुसऱ्याचा डॉक्युमेंट जोडून तुम्ही तुमची जात सिद्ध करताय, जे तुम्ही दुसऱ्यांचा जो डॉक्युमेंट वापरताय ते तुमचे रिलेटिव्ह नाहीत आणि त्या रिलेटिव्ह नसलेल्या माणसाचा तुम्ही डॉक्युमेंट वापरून तुम्ही तुमची जात सिद्ध करण्याचा प्रयत्न करताय. परंतु आता जर तुमचा खरखर हा प्रकरण जर तुमचा खरखर तसं असेल तर मग तुम्हाला त्या संबंधित म्हणजे त्या समितीला समाधान होईल या जोगे तुम्हाला त्याच्यामध्ये अफिडेविट मध्ये पण म्हणजे तुम्हाला मेन्शन करावं लागेल आणि त्या अनुरूप काही प्रूफ असतील तर ते तुम्हाला अपलोड करावे लागतील.
हेमंत पाटील कमेंट्स करता है सर कास्ट वैलिडिटी अजून आली नाही केव्हा येणार हे बघा हेमंत पाटील जनरली कास्ट वैलिडिटी अप्लाई केल्यानंतर कधी कधी म्हणजे 15 दिवसात पण येते कधी कधी दीड महिना दोन महिने पण लागतात जर तुमचं जास्त दिवस झाले असेल तर एकदा समितीमध्ये जाऊन या तत्पूर्वी तुमचा ईमेल आयडी आणि बार्टीच्या वेबसाईट वरती स्टेटस चेक करून घ्या आणि जर म्हणजे त्याच्यामध्ये पेंडिंगच दाखवत असेल तर मग तुम्ही समितीला एकदा जाऊन या लोके ट्विटर कॉमेंट्स करतात सर माझ्या मित्राच्या जातीच्या दाखल्यावर सिरियल क्रमांक प्रिंटिंग मध्ये चुकला होता नंतर ऑफिसवाल्याने तो खोडून सध्या पेनाने दुरुस्त केलाय पण ते जरा वेगळंच दिसतात काही समस्या येईल का हे बघा जातीचा जो दाखला आहे तो अत्यंत महत्वाचा असतो त्याच्यावरती ओव्हर रायटिंग खाडाफोड हे चालत नाही आणि जर समजा ऑफिस तसं करत नाही ऑफिसने समजा जर ओव्हर रायटिंग केला असेल तर तिथं त्या अधिकाऱ्याचे इश्युईंग अधिकारी जो आहे त्याची सही लागते तिथं जिथं म्हणजे ओव्हर रायटिंग असेल तर ते बघून घ्या जर ज्यांनी इश्युईंग अथॉरिटीनी त्याच्यावरती जर त्याच्यावरती सिग्नेचर केली असते दुरुस्तीवर तर मग ठीक आहे परंतु तसा जनरली कोणताही अधिकारी असा करणार नाही बेटर वे तुमचा कास्ट सर्टिफिकेट नव्याने काढून घ्या हसीब रहमान कॉमेंट्स करतायत नाही हो रहा है यांचा जो कॉमेंट्स आहे तो बँक अकाउंट उघडण्याचा आहे पंजाब नॅशनल बँकेचा हसीब देखो अगर ये तुम्हारा जो है ऑनलाइन अप्लाई करते टाइम में जब हम अपना जो एड्रेस डालते हैं तो उसको वापस से जब हम सेव करते हैं ना तो एड्रेस के अंदर वापस से एक बार वापस वो एड्रेस का जो कॉलम है उसमें अपना जो स्टेट है वो सिलेक्ट करना रहता है और अपना प्लेस ये दोबारा करना पड़ता है तो ये तुमको दो बार करेंगे तो ये तुम्हारा प्रॉपर से फिलअप हो जाएगा आकांक्षा शेलर कॉमेंट्स करता है सर माझा प्रश्न असा होता की मी एससी कॅटेगरी मध्ये आहे तर माझ्याकडे 2/1950 पूर्वीचे पुरावे आहे आणि ठाणे आणि पुणे जिल्ह्यात हे बघा आकांक्षा तुमच्याकडे पुरावे किती ठिकाणचे असू द्या परंतु तुमचं मूळ गाव आहे नेटिव्ह जो आहे तो काही म्हणजे चेंज होणार नाही तुम्ही असं सांगू शकत नाही ठीक आहे आपल्या याच्यामध्ये क्रायटेरिया आहे का मानक दिनांकापूर्वी तुम्ही महाराष्ट्रात राहिले पाहिजे हा क्रायटेरिया आहे आणि तो म्हणजे एक नियम आहे परंतु आपला मूळ गाव जो आहे त्या गावाकडनंच आपल्याला कास्ट सर्टिफिकेट मिळवणं हा उत्तम असतो तर आकांक्षा प्रयत्न करा आपला जो मूळ गाव आहे त्या ठिकाणावरनं जातीचा दाखला काढण्याचा प्रयत्न करा आणि दोन दाखले काढण्याची काही गरज नाही नंतर त्रास होऊ शकतो पुढे जाऊन जे आहे याच्यामध्ये सिस्टम फार म्हणजे डेव्हलप होणार आहे आणि तुमचे जर कास्ट सर्टिफिकेट दोन ठिकाणी आढळले तर त्याच्यामध्ये अडचण येऊ शकते सुरेश कॉमेंट्स करतात सर ओबीसी सेंट्रल कास्ट सर्टिफिकेट रजिस्ट्रेशन करताना ऑलरेडी रजिस्टर्ड मोबाईल नंबर दाखवते तर डिस्ट्रिक्ट स्ट्रॉंग टाकून रजिस्ट्रेशन केला होता हे बघा सुरेश आपण ज्या साईटवरती जातो याच्या आपल्या सरकारच्या साईटवरती तर आपण रजिस्ट्रेशन करताना एकदा रजिस्ट्रेशन केल्यानंतर तो त्या डिस्ट्रिक्टसाठी तो म्हणजे रजिस्टर्ड होतो आता आपण इथं तसा बघितला लॉग इन केल्यानंतर इथं एडिटची लिंक आहे परंतु त्याच्यामध्ये डिस्ट्रिक्ट चेंजचा कुठेही क्रायटेरिया नाही आणि ही जी लिंक आहे एडिटची ही काम करत नाही तुम्ही कितीही प्रयत्न करायचा इथं नावामध्ये काही करेक्शन वगैरे करण्याचा प्रयत्न केला तर ते होत नाही तर मित्रांनो आजच्यासाठी आपण इथंच थांबूया धन्यवाद जय हिंद